नमस्कार. अभिरुची दालनामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. प्राजक्ता वेदपाठक आजच्या काव्यजगतातलं एक महत्त्वाचं नाव आहे. काव्याशी कवितेशी घट्ट ऋणानुबंध जपणारी एक गुणी संवेदनशील कवयित्री आहे. तू चिरंतन कविता माझी हा तिचा कविता संग्रह प्रसिद्ध झालेला आहे. वृत्तबद्ध काव्य कमालीच्या आपुलकेने आस्थेने तिने आपलंसं केलेलं आहे. तिच्या कवितांना चिंतनाची खोली आहे, विचारांची बैठक आहे आणि लयीची सुरेल जोड असल्यामुळे आणि तिने विविध आकृतिबंध अगदी सहजतेनं हाताळणारी अशी ती एक गुणी कवयित्री आहे. आज मी तिची एक कविता सादर करणार आहे. कविता अनल ज्वाला या वृत्तातली आहे. आता अनल ज्वाला हे जे वृत्त आहे ते बहुतेक कवींनी हाताळलेलं वृत्त आहे. ते एक मात्रावृत्त आहे आणि पद्मावर्तनी लयीतलं मात्रावृत्त आहे आणि त्याची फोड अगदी सहज साधी सोपी आहे. 8+8+8 पादाकुलक हे जे वृत्त आहे मात्रावृत्त, त्याच्यामध्ये आणखीन एक पद्मावर्तनी खंड मिसळला की हे वृत्त तयार होतं आणि लय मात्र अतिशय मोहक आणि सुंदर अशी आहे. आता कविता बघा. कवितेच्या अर्थावरती आशयावरती मी काही बोलणार नाही आहे. कविता आपापली जाणून घ्यायची आहे, समजून घ्यायची आणि त्याच्या अर्थामध्ये बुडून जायचं आहे, आशयाच्या खोलीमध्ये उतरायचं आहे आपापल्या पद्धतीने. बघा. विझत चालल्या दिवसावरती सांज पसरते, विझत चालल्या दिवसावरती सांज पसरते, क्षितिजावरती अंधाराचे भान हरवते, मावळतीला अनोळखाचा रंग उमटतो, आत आतही काळोखाचा डोह उतरतो. विझत चालल्या दिवसावरती सांज पसरते, क्षितिजावरती अंधाराचे भान हरवते, मावळतीला अनोळखाचा रंग उमटतो, आत आतही काळोखाचा डोह उतरतो. खोल तळाशी जन्मभराची जाणीव दिसते, काठावरती निस्तब्धाची रेघ चमकते, बघता बघता अज्ञाताचे मूक सोहळे, ढळून जाते उजेडातले दृश्य कोवळे. खोल तळाशी जन्मभराची जाणीव दिसते, काठावरती निस्तब्धाची रेघ चमकते, बघता बघता अज्ञाताचे मूक सोहळे, ढळून जाते उजेडातले दृश्य कोवळे. मी दुःखाची ओढून घेते तेव्हा माया, झटकून देते दूर क्षणांची सुखांत छाया, दुःखाचा माझ्यात मिसळते रंग मलमली, अन देते धूसर जन्माला अर्थ भरजरी. बघा. दुःखावरती एकूण आयुष्यावरती कसं भाष्य केलेले आहे आणि कविता कशी पुढे सरकते आहे. मी दुःखाची ओढून घेते तेव्हा माया, झटकून देते दूर क्षणांची सुखांत छाया, दुःखाचा माझ्यात मिसळते रंग मलमली, अन देते धूसर जन्माला अर्थ भरजरी. रुजते फुलते उमलून येते मनात हिरवळ, अंश अंश दुःखातून झरतो केवळ दरवळ, अस्थिरतेतून निथळत येते अभंग काही, गंधित होऊन विहरत जाते दिशात दाही. रुजते फुलते उमलून येते मनात हिरवळ, अंश अंश दुःखातून झरतो केवळ दरवळ, अस्थिरतेतून निथळत येते अभंग काही, गंधित होऊन विहरत जाते दिशात दाही. आणि शेवटचं कडवं बघा. मी दुःखाच्या कुशीत आहे निवांत आता, मी दुःखाच्या कुशीत आहे निवांत आता, कळते आहे वाटेवरती शाश्वत जाता, दुःखा इतके सुंदर दुसरे काही नाही, दुःखा इतके सुंदर दुसरे काही नाही, दुःख सुगंधी आयुष्याची देते ग्वाही.
मी दुःखाच्या कुशीत आहे निवांत आता, कळले आहे वाटेवरती शाश्वत जाता. दुःखा इतके सुंदर दुसरे काही नाही, दुःखा इतके सुंदर दुसरे काही नाही. दुःख सुगंधी आयुष्याची देते ग्वाही, दुःख सुगंधी आयुष्याची देते ग्वाही. कवितेवरती शांतपणे चिंतन करावं अशा आशयाची, अशा अर्थाची ही सुंदर कविता आहे. तुम्हाला सगळ्यांना ही कविता कशी वाटली जरूर कळवा. अभिरुची दालनाला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा. पुन्हा लवकर भेटूया, भेटत राहूया. तोपर्यंत निरोप मात्र घेते. खूप खूप धन्यवाद.